विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कोकणामध्ये सध्या एकच अधिकाऱ्याची चर्चा सुरू आहे, ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अजय कुमार सर्वगोड यांची. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असलेले अजय कुमार सर्वगोड यांनी कर्जत खालापूर आणि रायगड जिल्ह्यामध्ये भरीव काम केलं. त्यामुळे नेहमी त्यांची चर्चा रायगडच्या राजकारणात आणि रायगडच्या प्रशासनात होत राहते. तसंच अजय कुमार सर्वगोड यांनी रायगडमध्ये जिल्हा परिषदेमध्ये असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांची नेहमीच चर्चा होत असते. कोकणात निमित्त असं झालं की अजय कुमार सर्वगोड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक अधिकारी, प्रशासक, राजकारणी अजय कुमार सर्वगोड यांना भेटण्यासाठी त्यांच्या दालनात उपस्थित होते. त्यामुळे कोकणातील अनेक दिग्गज नेते उपस्थित राहून सर्वगोड यांना शुभेच्छांचा वर्षाव मोठ्या प्रमाणात दिसून आला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, वैभव नाईक असे दिग्गज नेते अजय कुमार सर्वगोड यांना भेटून शुभेच्छा देताना दिसून आले. कोकणात राजकीय शिमगा असला तरी मात्र सर्वच राजकीय आणि सत्ताधारी पक्ष सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असलेले अधिकारी अजय कुमार सर्वगोड यांना भेटण्यासाठी जातात, म्हणजे त्यांच्या कामाची पोचपावती यातून सिद्ध होते हे मात्र नक्की. तसंच अजय कुमार सर्वगोड यांनी मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये भरीव काम केल्याचं दिसून येत आहे आणि रस्ते, पर्यटन या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अनेकदा सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेले रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा सर्वगोड यांचं नेहमीच कौतुक केलंय. त्यामुळे अधिकाऱ्यांची चर्चा कोकणात होते हे मात्र नक्की. विकासनामा, सिंधुदुर्ग.